माझ्याकडून माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जिरं ओवा कुटून घ्या, त्यात पाणी टाका, चाळणीने गाळून घ्या. ते पाणी त्या याच्यात टाका, चोथा काढून घ्या बाजूनं. चोथा साच्यात अटकत असतो. पाणीच पिठात टाका फक्त. जिरे ओव्याच्या पाण्यात बेसन टाका, थोडं तेल टाका, मीठ टाका, तिखट टाका, हळद थोडीशी टाका, जास्त टाकू नका. जास्त टाकले ते शेव काळसर दिसतात. भिजून घ्या, जास्त घट्ट नका करू. आपल्या साच्यातून पडतीला साच्याला तेल लावून घ्या. नंतर त्यात ते पीठ भरा. तेल गरम झाल्यानंतर शेव टाका. गॅस जास्त मोठा ठेवू नका.